नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पीएमसी मराठी चॅनलमध्ये मी स्वागत करते। आजचं आपलं आहे 6वं सत्र मित्रांनो, आणि आपण ह्या पुस्तकाचे दोन भाग बघितलेले आहेत। एक पहिला भाग आपण 5व्या सत्रामध्ये संपवलेला आहे आणि 6व्या सत्रामध्ये आता आपण त्याच्या दुसऱ्या भागाला सुरुवात करणार आहोत। पण त्याच्या अगोदर आपण जरा मागे काय घेतले मागच्या व्हिडिओमध्ये मागच्या सत्रामध्ये ते एकदा एक छोटीशी उजळणी करून घेऊयात। मागच्या सत्रामध्ये आपण जीवात्मा मार्गदर्शक बघितला की ज्यालाच आपण स्पिरिट गाईड म्हणतो, आणि आपल्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंत तो सदैव आपल्याबरोबर असतो हे जाणून घेतलं। त्याबरोबर जुळे आत्मे काय असतात, जुळे आत्म्यांनाच आपण ट्विन फ्लेम असं म्हणतो किंवा शिवशक्ती असं म्हणत असतो, आणि एकाच आत्म्याचे ते दोन आत्मे तयार झालेले असतात, ते कसे काय हे सगळं आपण मागच्या सत्रामध्ये जाणून घेतलं आहे। त्याचप्रमाणे चांगुलपणा किंवा दुष्टपणा ही निवड तुम्ही करा, म्हणजे ह्या दोन्ही गोष्टींची निवड ही आपणच करत असतो आणि त्याच्यानुसारच आपण पुढचं आयुष्य हे ठरवत असतो कसं जगायचं। जीवात्म्यांशी केलेल्या संभाषणाची पृथ्वीवरील प्रियजनांना आधार देण्यासाठी मदत होत असते, म्हणजे जीवात्म्यांची मदत घेऊन आपण म्हणजे जीवात्मे हे पृथ्वीवरील लोकांना मदत करण्यासाठी त्यांच्याशी आपण संपर्क साधला पाहिजे, कसा संपर्क केला पाहिजे हेही आपण जाणून घेतलेलं आहे। त्यानंतर बहुतेक खालचे जे आत्मे असतात, म्हणजे वरचे जे आत्मे असतात, ते बऱ्यापैकी खालच्या लोकांमधूनच आलेले असतात। त्यांनी पण हळूहळू आपले आध्यात्मिक प्रवास हा त्या पद्धतीनेच केलेला असतो। प्रत्येकालाच खालून हे वर जायचं असतं, आणि म्हणून प्रत्येक आत्मा बहुतेक आत्मे हे खालून खालच्या लोकांमध्ये जाऊन आलेले असतात। त्याचबरोबर काही लोकांना जीवात्म्यांशी संपर्क साधायला भीती वाटत असते, ती का वाटते हेही आपण जाणून घेतलेलं आहे। त्याचबरोबर आपण पृथ्वीवर जन्म घेण्याचा पर्याय का निवडतो हाही मुद्दा आपण समजून घेतला, आणि आपल्याला मृत्यूची भीती का वाटते हेही त्यांनी आपल्याला त्या मुद्द्याद्वारे समजून दिलेलं आहे। आणि आत्महत्या हे एक पाप आहे, ते कसं आहे आणि त्याच्यातनं आपला आध्यात्मिक रास कसा होतो हेही आपल्याला आपण मागच्या सत्रामध्ये पाहिलं। त्याच्यानंतर उच्च भले आत्मे हे कोण असतात नेमके, ते देवाचे मदतनीसच असतात आणि देवाला मदत करण्यासाठीच ते येतात। पृथ्वीवरील लोकांना मदत त्याद्वारे करतात, म्हणजे ते एक प्रकारे देवाचंच कार्य करत असतात। ते कसं करतात, काय करतात हे सगळं आपण मागच्या सत्रात पाहिलं। त्याचबरोबर सत्कृत्य म्हणजे काय हे जाणून घेतलं, म्हणजे कुठलीही अपेक्षा न ठेवता जे कृत्य केलं जातं त्याला सत्कृत्य असे म्हटले जातं, आणि आपला हेतू नेमका काय आहे ते कृत्य करण्यामागे, तो कसा महत्त्वाचा आहे हेही समजून घेतलं। त्याचबरोबर प्रत्येकाशी तुम्ही पृथ्वीवर सारखं वागू शकत नाही, दोन प्रवृत्तीचे लोक ह्या पृथ्वी तलावर असतात, आणि चांगल्याशी चांगलं आणि वाईटाशी वाईट वागायचं नाही आहे इथं मित्रांनो त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे। तुम्ही त्या व्यक्तीपासून दूर राहू शकतात, आणि जेव्हा त्या व्यक्तीला गरज असते तर तुम्ही त्यासाठी मदतही करा असंही त्यांनी सांगितलेलं आहे। पण दोन भावना कशा असतात दोन वृत्तीच्या लोकांबरोबर वागतानाच्या, त्या सर्व गोष्टी त्यांनी त्या ह्याच्यात सांगितल्यात आपल्याला। राशी भविष्याचा प्रभाव तुमच्यावर पडू देऊ नका हा एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला होता, की आपण राशी भविष्यामध्ये अडकून आपलं पूर्ण आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करतो, आणि तर ते तसं करायचं नाही आहे। तुम्ही स्वतःमध्येही तुमच्यामध्ये तेवढ्या कपॅसिटी आहेत, क्षमता आहेत, तुम्ही त्या समजून घ्या आणि स्वतःवर विश्वास ठेवून समस्यांना सामोरे जा हे आपण समजून घेतलं मागच्या याच्यात। गर्वामुळे तुमचं नेहमीच आध्यात्मिक अधपतन होत असतं, गर्वाचं घर नेहमी खाली असतं, आणि ते कसं असतं हे पण आपण मागच्या सत्रात पाहिलेलं आहे मित्रांनो। तर आजचं जे सत्र आहे ते 6वं सत्र आहे, आणि ह्या 6व्या सत्रापासून आपण एक प्रश्नोत्तराच्या स्वरूपात हे त्यांचा जो दुसरा भाग आहे तो त्यांनी दिलेला आहे, आणि तो त्या पद्धतीने प्रश्नोत्तराच्या स्वरूपात जाणून घेऊत। आपल्याला तुम्हाला मला जी काही प्रश्न पडलेली असतात त्या सर्व प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत ह्या पुढच्या भागामध्ये। आपल्याला हे जीवात्म्यांचं जग नेमकं कसं असतं, काय असतं, किंवा ते सगळ्याच्या संदर्भात आपण त्यांना जणू काही ती प्रश्न विचारलेली आहेत आणि जीवात्म्यांनी त्याचं उत्तर दिलेलं, अशा प्रकारे हा प्रश्न उत्तराचा
उत्तराचं ह्या ठिकाणी लेखन केलं गेलेलं आहे. तर आणि एक मुद्दा घेतलेला आहे मेन म्हणजे, आणि एक मुद्दा घेऊन त्या मुद्द्यावर जितके काही प्रश्न तयार झालेले ती सर्व प्रश्न त्यांनी ह्या ठिकाणी घेतलेली आहे. तर ती आता आपण एक एक समजून घेऊया. पहिला मुद्दा आहे तो म्हणजे स्वयंलेखन, म्हणजे स्वयंलेखनावर जे पण काही प्रश्न आधारित आहेत ते ह्या ठिकाणी त्यांनी घेतलेले आहेत. तर स्वयंलेखनाचा प्रश्नोत्तर चालू करण्याच्या अगोदर त्यांनी एक सूचना दिलेली महत्त्वाची, ती मी तुम्हाला वाचून दाखवते. अतिशय महत्त्वाची आहे ती, ती समजून घ्या. स्वतःहून स्वयंलेखन म्हणजे ऑटोमॅटिक रायटिंगचा प्रयत्न कधीही करू नका. एखाद्या संरक्षक कडीशिवाय आणि योग्य सूचनांचे पालन न करता आपण स्वतःहून स्वयंलेखनाचा प्रयत्न करणे अत्यंत धोकादायक आहे. फक्त एखादी अनुभवी आणि आधीच संबंधित असलेली व्यक्ती तुमची कडी जोडून देऊ शकते. त्यामुळे एखादा अवकाशीय आत्मा आणि अज्ञात नकारात्मक शक्तीसारख्या कोणत्याही नकारात्मक हस्तक्षेपाचा अपाय तुम्हाला होणार नाही याची खात्रीही होणारच. म्हणजे कुठल्याही तुम्ही स्वतः स्वयंलेखनाचा प्रयत्न करायचा नाही, महत्त्वाची सूचना आहे. ज्यांना हे ज्ञान आहे त्यांच्यामार्फत तुम्ही जाणं योग्य आहे हे या ठिकाणी त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. पहिला प्रश्न आहे, आपण जेव्हा मृत व्यक्तीशी संपर्क साधतो तेव्हा त्यांच्या आत्म्यांना त्रास देतो असे नाही का वाटत? हा प्रश्न आपल्यासारख्या लोकांनी विचारलेला आहे, आत्म्यांना, जीवात्म्यांना, की त्यांना त्रास होऊ शकतो ना जर आपण त्यांच्याशी संपर्क साधला. तर त्याच्यावर ते सांगतायत की मुळात मृत्यू हा होतच नसतो, तर तो एक मोठा पृथ्वीवरील गैरसमज आहे. मृत्यूनंतरही जग आहे हे लोकांना, बऱ्याच लोकांना माहिती नाही की मृत्यूनंतरचंही जग असतं आणि ते जग अतिशय सुंदर आहे हेही त्यांनी या ठिकाणी सांगितले. तुम्ही जगताय त्याच्यापेक्षा खूप सारी सजगता आमच्यामध्ये आहे, म्हणजे जीवात्म्यांमध्ये आहे असं ते सांगतायत. तुमच्यापेक्षा आम्ही तिथे आनंदाने राहत असतो. आणि मेन म्हणजे शरीराचं, शरीर जसं कपडे बदलतो आपण तसं ते शरीर आम्ही बदलतो आणि दुसरं शरीर धारण करतो जणू काही. त्याच्यामुळे आम्हाला त्याचं दुःख नाही आहे. भौतिक शरीरापेक्षा आम्ही खूप हलके आहोत आणि आम्हाला कुठल्याही भौतिक शरीरामध्ये ज्या पृथ्वीवरील लोकांना वेदना असतात, दुःख असतं, तसं दुःख आणि वेदना आम्हाला ह्या जीवात्म्यांच्या जगतात नाही आहे. आणि जणू काही देवाने आम्हाला ही एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे, जीवात्म्यांचं जग, म्हणजे की तुम्ही नाही पृथ्वीवर जगू शकत आहे, तुम्ही जीवात्म्यांच्या जगात जगू शकतात. म्हणजे असं नाही की मृत्यू हा होतोच, तर मृत्यू हा होत नसतो हे मुळात त्यांनी या ठिकाणी समजून सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला दुःख हा प्रकार नाही आहे तिथे, आणि म्हणून आत्म्यांना त्रास तिथं होत नाही कुठल्याही प्रकारचा. जर तुम्ही आमच्याशी संपर्क साधला तर आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास आत्म्यांना होत नाही हे स्पष्टपणे यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही संपर्क आमच्याशी साधू शकतात. पुढचा प्रश्न आहे, ऑटोमॅटिक रायटिंग किंवा स्वयंलेखन म्हणजे काय? आता हे स्वयंलेखन किंवा ऑटोमॅटिक रायटिंग आहे त्या ह्याच्याद्वारे जीवात्मे जे आहेत ते पृथ्वीवरील जनांशी, लोकांशी संपर्क साधत असतात. ते एक संपर्क साधण्याचं त्यांचं एक माध्यम आहे. आणि ह्या स्वयंलेखनामध्ये काय, तीनच गोष्टी लागतात त्याच्यामध्ये, एक कागद, पेन आणि एक नैसर्गिक दिवा लागतो असं त्यांनी सांगितले. कागदावर पेन हलकेच धरला तर तो पेन ऑटोमॅटिक फिरायला लागतो, म्हणजे जीवात्म्यांच्या मदतीनेच हे सगळं होत असतं. आणि त्याच्यानुसार मग तो हळूहळू, आधी सुरुवातीला रेगोट्या, नंतर छोटे छोटे गोल्स वगैरे असे चिन्ह होतात, नंतर शब्द तयार होतो आणि नंतर वाक्य तयार होतो. अशा प्रकारे ते संवाद हा ह्या लेखनाद्वारे केला जात असतो हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि एक महत्त्वाचं, तेच मी पुन्हा पुन्हा याच्यात सांगितलं गेलं की कोणाच्याही, ज्यांना हे नॉलेज आहे स्वयंलेखनाचं, त्यांच्या मदतीद्वारेच हे सगळं केलं गेलं पाहिजे, नाहीतर इतर गोष्टींचाही तुम्हाला त्रास होऊ शकतो. ही सूचना त्यांनी वारंवार आपल्याला दिलेली आहे. ते सांगतायत पुढे की स्वयंलेखन ही सर्व शक्तिमान ईश्वराने पृथ्वीवरील आत्म्यांना त्यांच्या प्रियजनांशी संपर्कात राहता येण्यासाठी दिलेली देणगी आहे. जे जीवात्मे उच्चतर आध्यात्मिक स्तरावर असतील आणि पृथ्वीवरील जे योग्य मार्गावरील लोक असतील त्यांनाच संपर्क साधण्याची परवानगी दिलेली असते.
स्वयं लेखन शिकण्याचा सर्वात महत्त्वाचा फायदा असा की तुम्ही तुम्हाला सोडून गेलेल्या प्रियजनांच्या संपर्कात राहू शकता आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊ शकता आणि पृथ्वीवरील लोकांच्या सांत्वनाचं ते एक मोठं साधन आहे। तथापि स्वयं लेखनाचा मुख्य हेतु जीवात्म्यांच्या मार्गदर्शनाने तुमच्यामध्ये आध्यात्मिक सुधारणा व्हावी आणि यथावकाश तुम्ही इतरांनाही सुधारावे हा आहे। तुम्ही लिहित असताना तुमचे अर्धजागृत मन सक्रिय होते आणि तुम्हाला संरक्षण मिळते आणि संजीवनही मिळते। जर तुम्ही योग्य मार्गावर असाल तर यथावकाश तुम्ही इतरांनाही मदत करू शकाल। इतर लोकांसाठी तुम्ही संदेश स्वीकारू शकाल आणि ज्यांना आध्यात्मिक ज्ञान आणि मार्गदर्शन हवे आहे त्यांना मदत करू शकाल। दुर्दैवाने अनेक जण ह्या देणगीचा गैरवापरही करीत आहेत। स्वयं लेखन सुरू केल्यावर लगेच ते इतरांना संदेश देतात जे त्यांच्याच भौतिक मनाकडून आलेले असू शकतात। असंही होऊ शकतो की त्यांच्याच भौतिक मनामधनं ते संदेश आलेले असतात आणि ते आपल्याला सांगितले जातात आणि पूर्णतः ते चुकीचे असू शकतात। काही जण ह्या देणगीचा वापर स्वतःचा अहंकार पोसण्यासाठी, सत्ता, यश आणि कीर्ती मिळवण्यासाठी किंवा इतरांवर प्रभुत्व गाजण्यासाठी करतात। जर असं झालं तर जीवात्म्यांच्या जगातील आत्मा पृथ्वीवरील आत्म्याशी संवाद साधणं थांबवतील। असे झाल्यास दोन गोष्टी घडू शकतात। एक म्हणजे पृथ्वीवरचा माणूस स्वतःच्या भौतिक मनाकडून आलेले संदेश लिहिणे सुरू ठेवतो जे पूर्णतः चुकीचे होईल। दुसरं म्हणजे एखादा नकारात्मक अवकाशी आत्मा पृथ्वीवरील आत्म्याला संदेश पाठवील आणि त्याची पूर्ण दिशाभूल करील। म्हणजे चुकीच्या पद्धतीने पण हे कसं होऊ शकतं, काही लोक हे वेगळ्या हेतूने पण हे काम करू शकतात। सुरुवातीला ते चांगल्या मनाने हे सगळं करतात म्हणून जीवात्मी त्यांना मदत करतात, पण हळूहळू मग त्यांना यश आणि कीर्ती मिळायला लागल्या की ते त्याच्यात डुबून जातात आणि त्यांना असं वाटतं की वा मी काहीतरी ग्रेट आहे ही भावना त्यांच्यामध्ये निर्माण होऊ शकते। आणि मग जे सुरुवातीला खरोखरच जीवात्म्यांनी त्यांना मदत केलेली असते ती नंतर मग हळूहळू ते करणं बंद करू शकतात आणि हे भौतिक मनाने ते संदेश लोकांपर्यंत पोहोचवायला लागतात की जे पूर्णपणे चुकीचे असू शकतात। तर हे या ठिकाणी आपल्याला त्यांनी सांगितलेले आहे। स्वयं लेखन ही एक आध्यात्मिक क्रिया आहे असं म्हणणं योग्य होईल का, हा पुढचा प्रश्न आहे। त्याला म्हणजे स्वयंलेखाला आपण आध्यात्मिक क्रिया म्हणू शकतो का, असं या ठिकाणी म्हटलेलं आहे। तर बरोबर आहे, आध्यात्मिक क्रिया काय असते की ज्याच्यामध्ये आत्म्याचं शुद्धीकरण होईल, आत्मा स्वतःचा विकास करून घेईल आणि पुढच्या स्तरावर उच्च स्तरावर जाऊ शकेल। ह्या सगळ्या ज्या ह्याच्या संदर्भात ज्या क्रिया केल्या जातात त्यालाच आध्यात्मिक क्रिया म्हणतात। मग स्वयंलेखन ही पण आहे का आध्यात्मिक क्रिया, हा असा प्रश्न आहे। तर त्यांनी होय म्हटलंय की स्वयंलेखन ही सुद्धा एक आध्यात्मिक क्रिया आहे, कारण ह्याद्वारे जीवात्मी त्या लोकांना मदत करतात जे वाईट मार्गाला लागलेले असतात, त्यांना योग्य मार्गाला नेण्याचं काम करतात आणि त्याचा आध्यात्मिक ऱ्हास कसा होणार नाही, त्याचा आत्मिक विकास कसा होईल, त्याच्या आत्म्याची शुद्धीकरण कसं होईल, ह्या सगळ्या गोष्टी ह्या स्वयंलेखनाच्या माध्यमातून त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवता येऊ शकतात। त्याचबरोबर जीवात्म्यांचं जग काय आहे, नेमकं देवाला आपल्याकडनं कुठल्या अपेक्षा आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या पृथ्वी तलावर माहिती नाही आहे ते सगळं ज्ञान ह्या जीवात्म्यांच्या मार्फत आपल्याला मिळू शकतं आणि ह्या त्यांच्या मार्गदर्शनाद्वारे आपण स्वतःचा आध्यात्मिक विकास करून वरच्या लोकात जाऊ शकतो। म्हणून त्याला एक आध्यात्मिक क्रिया आहे असं म्हटलं गेलेलं आहे। त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सर्व मृतात्मे आपल्या प्रियजनांशी संपर्क का साधत नाहीत। फार महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे, खरोखर आहे की का बरं, कारण आपण सुद्धा बघतोय की सगळ्यांशीच हा संपर्क साधला जात नाहीये। पृथ्वीवरील आपल्या नातेवाईकांचे दुःख व वेदना हलक्या कराव्या असे सर्व आत्म्यांना वाटत नाही का, म्हणजे ते जे वर निघून गेलेले आहेत त्या जीवात्म्यांना नाही वाटत का सगळ्यांना भेटावं, त्यांची दुःख हलकी करावी, हे वाटत नाही का, हा असा प्रश्न आहे। तर ते त्याच्यामध्ये उत्तर काय देत आहे, तर पृथ्वीवरील काही आत्म्यांना माध्यम होण्याची देणगी असते आणि त्यांच्यामध्ये जीवात्म्यांच्या जगातून
येणारे संदेश प्राप्त करण्याची शक्तीही असते. काही जणांमध्ये ही देणगी जन्मजात असते. ही देणगी त्यांना अनेक जन्मांचा परिपाक म्हणून मिळालेली असते आणि ते त्यांनी घेतलेले आध्यात्मिक जीवन कार्य असते. पृथ्वीवरील सर्वच जीवांचा पारलौकिक जीवनावर आणि देवावर विश्वास असतो असे नाही. लोक म्हणतात की त्यांचा विश्वास आहे पण ते आपली आयुष्य त्यानुसार जगत नाहीत, त्यामुळे ते ह्या कसोटीला उत्तीर्ण होत नाहीत आणि त्यांना त्यांच्या प्रियजनांशी संपर्क साधायला परवानगी दिली जात नाही. जीवात्म्यांना प्रथमता काय हवं असेल तर श्रद्धा. जर तुम्ही पुरावा शोधत राहिला तर तो तुम्हाला कधीच सापडणार नाही. तुम्ही असं म्हणाल की तुम्ही मानव आहात त्यामुळे तुम्हाला पुरावा लागतो, पण सत्य हे आहे की तुम्हाला पुरावा हवा असतो, तुम्हाला तो आवश्यक नसतो. तुम्हाला मनाच्या अंतर्यामी हे माहीत असतं की देव हा अस्तित्वात आहे आणि जे लोक जीवात्म्यांच्या जगात जगतात ते अजून जिवंत आहेत. फक्त तर्कशास्त्रामुळे हे तुम्हाला मान्य होत नाही. आम्ही तुम्हाला पुरावा दिला तर कसोटीही होणारच नाही. प्रियजनांचा वियोग झाल्यावर काही लोक हे कडवट होतात आणि रागावतात आणि ते देवाला दोषही देतात. कठीण काळामध्ये त्याची मदत होण्याऐवजी ते त्याच्यापासून दूर जातात. दुःख होणं नैसर्गिक आहे, पण राग किंवा कटुता येऊ न देण्याचा प्रयत्न करा. हे खूप अवघड आहे, तरीही त्या दुःखाला दुसऱ्यांची मदत करण्यासाठी वापरा. दुःखाने ग्रासून जाऊन देवाला बोल लावू नका. मानव आणि जीवात्मा यांच्यामध्ये खरं प्रेम असेल तरच संपर्क हा घडून येऊ शकतो. त्यांचे आत्मे एकमेकांच्या संपर्कात येण्यास उत्सुक असतात. सुरुवातीला जीवात्मे पृथ्वीवरील आत्म्यांचं सांत्वन करतात, पण यथावकाश उद्दिष्ट असतं ते दोन्ही आत्म्यांची आध्यात्मिक प्रगती होण्याचं. तथापि जर पृथ्वीवरील आत्म्यांचं खूप खालच्या स्तरावर अधपतन झालं असेल तर संपर्काला परवानगी नसते, कारण पृथ्वीवरील आत्म्यांचं अर्धजागृत मन जवळजवळ सुप्त होण्याच्या अवस्थेत असतं. खालच्या स्तरावर असेल आत्मा तर त्याला मात्र हे संपर्क साधता येऊ शकत नाही. पुढचा प्रश्न आहे, स्वयंलेखनाचे फायदे काय आहेत? आपण मागे पण पाहिले की स्वयंलेखनामुळे आत्म्याचं शुद्धीकरण होतं, आत्म्याला पुढे जाण्याच्या अनेक संधी ह्या प्राप्त होऊ शकतात. जीवात्मे जे दुःखी आत्मे आहेत, जे प्रियजनांच्या दुःखामध्ये स्वतःला वाहून घेतले, त्या आत्म्यांनी त्यांना बाहेर काढण्यासाठीही मदत होऊ शकते या संपर्काद्वारे. त्याचबरोबर लोकांच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी याचा वापर केला जातो. आणि आपण ज्या परीक्षा किंवा कसोट्या देत आहोत त्याचं प्रशिक्षण आणि कर्म जे करत आहोत त्या कर्मामध्ये हिमतीने आणि धैर्याने कसं सामोरं जायचं ह्याच्यासाठीही जीवात्मे आपल्याला ह्या संपर्काद्वारे मदत करू शकत असतात. त्याचबरोबर अर्धजागृत मन ज्यांची सुप्त अवस्थेमध्ये गेलेली असतात त्यांना ती कशी त्याच्यातनं बाहेर काढता येतील आणि ती कशी जागे राहतील याच्यासाठीही जीवात्मे आपल्याला मदत करत असतात. त्याचबरोबर पृथ्वीवरील कायदे काय आहेत आणि नेमक्या आणि जीवात्म्यांचे काय कायदे आहेत, जीवात्म्यांच्या जगतामध्ये देवाचे काय कायदे आहेत, देवाला नेमकं तुमच्याकडनं काय हवं आहे ते सगळं सांगण्याचं ते ज्ञान जे आहे ते ह्या स्वयंलेखनाद्वारे आपल्याला मिळू शकतं. अशा प्रकारे ह्या स्वयंलेखनाचे फायदे असतात. पुढे आता आपण स्वयंलेखन हा मुद्दा घेतला, त्याच्यावर काही प्रश्न घेतलेले आहेत. आता आपण पुढचा मुद्दा घेणार आहोत, तो म्हणजे जीवात्म्यांचे जग आणि त्याच्यावर आधारित जे पण काही प्रश्न आलेले आहेत त्या प्रश्नांचा विचार या ठिकाणी पुढे करणार आहोत. पहिला प्रश्न आहे याच्यामध्ये, जीवात्म्यांची व्याख्या ही नेमकी कशी करता येईल? आता ह्यामध्ये ते पहिलं सांगतायत की तुम्ही कोण आहात ह्याच्याशी तुलना करून आम्ही हे समजावून देऊ शकतो. तुम्ही प्रथम हे समजावून घ्यायला हवे की तुम्ही मानव नाही, तुम्ही मानवी रूपातील जीवात्मा आहात हे यांनी सांगितलेलं आहे. आणि हे प्रत्येकाला बाबतीत हे खरं आहे, प्रत्येक जण इथं मानव नाही आहे तर जीवात्माच आहे मेन म्हणजे. आता त्यांनी काही आपली शरीरं सांगितली, जे आपल्याला फक्त आपल्या भौतिक शरीराची ही ओळख आहे कारण आपल्याला ते दिसतं म्हणून आपण ते मानतो. परंतु त्यांनी तीन शरीरं आपलेली मेन सांगितली, तशी भरपूर शरीरं आहेत
परंतु या ठिकाणी आता ह्या तीन शरीरांचाच उल्लेख या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. पहिलं म्हणजे मानव शरीर, त्याला ज्यालाच आपण ह्युमन बॉडी असं म्हणतो. दुसरं आहे अवकाशीय शरीर, ज्यालाच आपण ॲस्ट्रल बॉडी म्हणतो. आणि तिसरं आहे आध्यात्मिक शरीर, ज्यालाच आपण स्पिरिच्युअल बॉडी असं म्हणतो. तर ह्या तीन शरीरं आपल्याला मिळालेली असतात. तर ह्या तिन्ही शरीरांचा पैकी अवकाशीय शरीर आहे त्यालाच ॲस्ट्रल बॉडी असं म्हटलं जातं, ज्यालाच आपण भूत पिशाच असं जे म्हणतो ना, ते ॲस्ट्रल शरीर असतं खरं म्हणजे. आणि त्याचं जे रूप असतं ते भौतिक शरीराचं जसं असतं, ज्याला हात पाय नाक कान डोळे हे सगळं ॲस्ट्रल बॉडीला पण सेम टू सेम तसंच असतं, फक्त याला भौतिक शरीर नसतं ॲस्ट्रल बॉडीला. आणि ते भौतिक शरीरापेक्षा अतिशय तरल आणि हलकं असतं भौतिक शरीरापेक्षा. आणि त्याचबरोबर जेव्हा आत्मा म्हणजे जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतो तेव्हा तो ॲस्ट्रल बॉडीमध्ये जातो, तेव्हा तो ज्या रूपामध्ये भौतिक शरीरात त्याचा मृत्यू झाला तसंच रूप त्याला पूर्णपणे ॲस्ट्रल, म्हणजे म्हातारपणी त्याचा मृत्यू झाला असेल तर तसंच वयस्कर रूप त्याला त्या ॲस्ट्रल बॉडीला असतं. तरुण वयात एखाद्याचा मृत्यू झाला असेल तर त्याचं ॲस्ट्रल बॉडी ही तरुणच असते दिसते. त्याचप्रमाणे एखाद्या लहानपणी एखाद्याचा मृत्यू झाला असतं तर त्याची ॲस्ट्रल बॉडी ही लहान मुलासारखीच असते. असं म्हणजे त्याचं रूप हे भौतिक शरीरासारखंच असतं ॲस्ट्रल बॉडीला, असं त्यांनी सांगितलंय. त्याच्यानंतर पुढचं आहे आध्यात्मिक शरीर, म्हणजे स्पिरिच्युअल जी बॉडी असते आपली तीही अवकाशीय शरीरापेक्षा म्हणजे ॲस्ट्रल बॉडीपेक्षा अजून जास्त हलकी असते आणि खूप जास्त तरलही असते. आणि तिचं जे तिचं जे म्हणजे ती त्याच्यापेक्षा खूप पिसासारखी असते. एखादं पीस कसं असतं ते किती हलकं असतं, तसंच हे आध्यात्मिक शरीर इतकं हलकं असतं. आणि जेवढा तेवढं जेवढं तुम्ही जीवात्म्यांच्या जगतामध्ये तरुण आणि तेजस्वी असतात याचा अर्थ असा असतो की तुम्ही तेवढे आध्यात्मिक स्तरावर तुमची उंची तेवढी तुम्ही गाठलेली असते, तेवढी तुमची प्रगती झालेली असते त्या आत्मेची, आणि म्हणून तुम्हाला तेजस्वी असं शरीर त्या ठिकाणी प्राप्त झालेलं असतं. जसं की ॲस्ट्रल बॉडीमध्ये कसं भौतिक शरीर जसं असतं तसंच ॲस्ट्रल बॉडीचं शरीर आपल्याला दिसतं, कारण आध्यात्मिक बॉडीमध्ये म्हणजे आध्यात्मिक शरीरामध्ये मात्र तसं नसतं. तुमचा जेवढा आध्यात्मिक विकास झाला आहे तेवढी तुमचं शरीर तरुण दिसत असतं, असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. पुढचा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे की स्वर्ग आणि नर्क अस्तित्वात आहेत का. तर त्याचं उत्तर ते देत आहेत की आमच्या संवादामधून आम्ही स्वर्ग आणि नर्क अशा संज्ञा वापरलेल्या आहेत, पण कृपया त्यामागील सत्य समजून घ्या. देवानं फक्त एक नियम केला की जीवात्म्यांच्या जगामध्ये नकारात्मक आत्मे आणि चांगले आत्मे एका ठिकाणी राहू शकणार नाही. त्यामुळे ज्यावेळी मानवाने आपली मुक्त इच्छाशक्ती प्रकाशापासून दूर जाण्यासाठी वापरली त्यावेळी त्यांच्या सामायिक स्पंदांपासून एक नकारात्मक ठिकाण निर्माण झाले. दुसऱ्या शब्दामध्ये सांगायचे तर हे जे सप्तलोक तयार झाले आहेत ते त्यांच्यामध्ये अस्तित्वात असलेल्या आत्म्यांमुळे झालेले आहेत. फक्त सात लोक अस्तित्वात आहेत. स्वर्ग आणि नरक हे फक्त आत्म्याच्या विचारांचं शब्दांचं कृत्या आणि कृत्यांचं प्रतिबिंब असतं, दुसरं तिसरं काही नाही. जर तुम्ही खऱ्या मार्गावर असाल तर तुम्ही घाबरता कामा नये. हे सत्य तुम्हाला घाबरवण्यासाठी नसून ते तुम्हाला जागृत करण्यासाठी आहे. हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. आपल्याला बऱ्याच वेळा पृथ्वीवर अशी भीती दाखवली जाते, चुकीचं कर्म केलं की तुम्ही नरकात जाल, पण ते का ती भीती दाखवली जाते किंवा का ते घाबरवण्यात आलेलं आहे की जेणेकरून आपण जागरूक राहून कुठलंही कर्म करू शकतो आणि शकू आणि कुठल्याही चुकीच्या मार्गाने जाणार नाही, यासाठी ह्या कल्पना दिलेल्या आहे. बाकी तसं काहीही नाही आहे वरच्या जगामध्ये. हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की जसे सप्त लोक आहेत तशी सात विश्वे आहेत. ज्यावेळी तुम्ही तुमचा आध्यात्मिक प्रवास सुरू करता त्यावेळी तुम्ही तो पहिल्या विश्वापासून सुरू करता आणि तुमचे ध्येय सातव्या विश्वात पोहोचण्याचे असते. प्रत्येक विश्वाच्या विभिन्न मिती आहेत. पृथ्वी हे त्रिमिती विश्व आहे व ते तिसरे विश्व आहे, म्हणजे आपण थर्ड डायमेन्शनमध्ये आता आहोत. मिती म्हणजे काय? डायमेन्शन. आणि आपण थर्ड डायमेन्शनमध्ये आहोत आणि आपण तिसऱ्या विश्वामध्ये आहोत, असं त्यांनी सांगितलेले आहेत. आता आपण पाचव्या विश्वामध्ये पदार्पण केलेलं आहे काही दिवसांपूर्वीच. तर या ठिकाणी स्वर्ग आणि नरक नेमकं काय आहे हे त्यांनी आपल्याला सांगितलं. आता पुढचा प्रश्न आहे, चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही प्रकारच्या आत्म्यांना देव पृथ्वीवर एकत्र का राहू देतो.
आपण बघितलं की जीवात्म्यांच्या जगतामध्ये सर्व चांगले लोक जे आहेत ते एका चांगले आत्मे एका ठिकाणी राहतात, जे वाईट आत्मे ते एका ठिकाणी राहतात, आणि जे अतिशय दुष्ट प्रवृत्तीचे आत्मे ते एका ठिकाणी राहतात, अशी त्यांची विभागणी जीवात्म्यांच्या जगतामध्ये केलेली असते. परंतु पृथ्वी तलावर मात्र असं नाही आहे. तर पृथ्वी तलावर सगळ्या प्रकारचे आत्मे, जसं चौथ्या लोकात आहे तसं जीवात्म्यांच्या की दोन्ही प्रकारचे आत्मे राहतात एकत्र. परंतु पृथ्वीवर असं का करण्यात आलेलं आहे, दोन्ही आत्म्यांना काय, दोन्ही लोकांना काय एकत्र ठेवण्यात आलेलं आहे, तर त्याच्या मागेही देवाचं काय आहे नेमकं कारण ते आपण समजून घेऊयात. की चांगल्या आत्म्यांपासून काही दुष्ट आत्मे हे प्रवृत्त होऊ शकतील आणि स्वतःमध्ये काही बदल घडून आणतील आणि स्वतःचा आध्यात्मिक विकास करून घेऊ शकतील. त्याचबरोबर दुष्ट आत्म्यांबरोबर चांगले आत्मे राहिले तर त्यांना एक कसोटी असते, ती एक परीक्षा असते त्यांच्यासाठी, आणि त्या अशा लोकांमध्येही राहून त्यांना आध्यात्मिक आपला प्रवास करायचा असतो आणि तेही त्यांना कठीण असतं खरं म्हणजे. आणि त्यांचं मूल्यमापन त्याद्वारेच केलं जातं की तुम्ही अशा लोकांबरोबर राहूनही तुमचा विकास कसा करून घेऊ शकतात हे एक पाहायचं असतं. आणि त्याच्यानुसार त्याला वरच्या लोकात पाठवायचं की नाही किंवा त्याचा त्याचा आत्म्याचं शुद्धीकरण हे सगळे प्रकार त्याच्यामुळे बघता येतात, बघू शकतो आपण. आणि म्हणून त्याच्यासाठी चांगले आणि वाईट आत्मे हे एकत्र लोक एकत्र ठेवण्यात आलेले आहेत. म्हणजे उदाहरणार्थ म्हणजे एखादा वाईट आत्मा असेल, वाईट प्रवृत्तीचा माणूस असेल, तर तो चांगल्या प्रवृत्तीच्या माणसाचे गुण घेऊ शकतो. जसं त्याच्यामधला चांगुलपणा, इतरांना मदत करणं, प्रामाणिकपणा, नम्रपणा, प्रेमळपणा, ह्या सगळ्या ज्या सकारात्मक गोष्टी आहेत चांगल्या आत्म्यामधल्या, चांगल्या माणसांमधल्या, त्या ह्या दुष्ट प्रवृत्तीचा माणूस शिकू शकेल. ह्याच्यासाठी दोघांनाही एकमेकांपासून, दोघंही एकमेकांपासून शिकणार आहेत या ठिकाणी. आणि म्हणून पृथ्वीवर दोन्ही प्रकारचे लोक हे ठेवले गेलेले आहेत असं या ठिकाणी सांगितले. पुढचा प्रश्न आहे, या आत्म्यांसाठी आशेचा किरण काही किरण आहे का, म्हणजे या दुष्ट प्रवृत्तीच्या आत्म्यांसाठी आशेचा काही किरण आहे का? तर अर्थातच आहे. पण जर सुधारण्याची खरी इच्छा असेल तरच. जीवात्मा जगात जर जीवात्म्यांना खालच्या लोकांमधून मदतीसाठी खरी हाक ऐकू आली तर ते नक्की मदत करतात. एका नीच आत्म्यानं बदलण्यासाठी पहिलं पाऊल उचलायला हवं. तो हाच सुधारण्याचा हेतू आणि प्रामाणिक इच्छा असणे आवश्यक आहे. म्हणूनच जर तुम्ही जीवात्म लोकाच्या खालच्या स्तरावर असलात तरी निराश होऊ नका. तुम्हाला अनंत काळपर्यंत तिथेच राहण्याची सक्ती करण्यात येणार नाही. चिरंतन नरकवास असं काहीही अस्तित्वात नाही. प्रगती करण्याची, चांगल्याची निवड करण्याची आणि आध्यात्मिक उन्नतीची संधी नेहमीच असते. जर तुम्हाला खरा पश्चाताप झाला असेल तर ते नक्कीच आपल्याला मदत करत असतात हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीवर आपल्याला जीवात्म्यांचे जग आठवत का नाही? म्हणजे आपण जेव्हा पृथ्वीवर येतो तेव्हा खरोखर ना आपल्याला कुठे जीवात्म्यांचं जग आठवते? कुणालाच माहिती नाही नेमकं काय आहे ते. आता आपण ह्या पुस्तकाच्या माध्यमातून ते जाणून घेतोय पण कुणालाही त्याची स्मृतीही नसते. तर ती का नसते ही स्मृती? जर जीवात्म्यांचं जग हे अतिशय चांगलं असतं म्हणजे वरच्या स्तरावरचं, त्याच्यामुळे त्यांना जर ते आठवलं की जीवात्म्यांचं जग असतं आणि ते छान असतं तर तो पृथ्वीवर राहणारच नाही. त्याला जीवात्म्यांच्या जगाची ओढ ही कायम लागेल आणि तो तिथंच जाण्याचा सतत प्रयत्न करत राहील. आणि स्वतः म्हणजे तो ज्या जी गोष्ट लर्निंग करण्यासाठी, शिकण्यासाठी या पृथ्वीवर आलेला आहे तो ती प्रामाणिकपणाने शिकू शकणार नाही आणि त्याची कसोटी पण योग्य पद्धतीने होऊ शकणार नाही. म्हणून त्याच्याकडनं ही स्मृती काढून घेतलेली आहे देवाने की जेणेकरून तो आपला पाठ चांगल्या पद्धतीने पृथ्वीवर हा शिकू शकेल. पुढचा प्रश्न आहे, मित्रांनो आपण आता इथेच थांबणार आहोत कारण वेळ झालेली आहे तशी. आणि म्हणून याच्या पुढचा जो भाग आहे किंवा पुढचे जे प्रश्न आहेत जीवात्म्यांचं जग ह्या संदर्भातलं, तर त्याच्या पुढच्या प्रश्नांचा विचार आपण पुढच्या सत्रामध्ये करणार आहोत मित्रांनो. तोपर्यंत आपण ह्या पुस्तकाला तात्पुरता विराम देऊया. नमस्कार.